आज वटपौर्णिमा, आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावे यासाठी महिला वडाच्या झाडाला दोरा बांधून फेऱ्या मारतात. मात्र आजची महिला ही वटपौर्णिमेनिमित्त वडाची पूजा करून जिममध्ये जाऊन आपल्या स्वतःचे आरोग्य निरोगी ठेवण्याचा जणू सल्ला देत आहे. अहमदनगरमधील डॉक्टर आदिती पानसंबळ ह्या स्वतः आहारतज्ञ आहेत. त्यांनी जिममध्ये जाऊन व्यायाम करत सर्वांना आरोग्य निरोगी ठेवण्याचा सल्ला दिलाय. डॉक्टर आदिती पानसंबळ यांनी वटपौर्णिमेनिमित्त फिटनेसला महत्त्व दिले. पतीच्या दीर्घायुष्यासोबतच स्वतःचे दीर्घ आयुष्य लाभावे यासाठी प्रयत्न करावे असा सल्लाच डॉक्टर आदिती यांनी दिलाय. तज्ज्ञ आहे. आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या नवऱ्याच्या आयुष्य दीर्घ आयुष्यासाठी आपण वडाची पूजा करतो. तर याच्यामध्ये आपण उपवासही करतो. तर बऱ्याचशा महिला पूजा करतात आणि उपवासही करतात. तर मग ते स्वतःच्या नवऱ्यासाठी, तर स्वतःसाठी काय करतात, तर मग त्यांनी स्वतःच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. तर यामध्ये मग तुम्ही वेगवेगळे, समजा योगा आहे किंवा जिम वर्कआउट आहे, रुटीन लाईफमधून थोडंसं डायव्हर्ट न होता आपण रुटीन करू शकतो. तर याच्यामध्ये आता समजा साडीमध्ये कसं वर्कआउट करायचा, किंवा समजा जिमला आपण वर्कआउट करतो किंवा योगा करतो आहे, तर मग आपल्याला टाईट कपडे घालायला पाहिजे का, तर असं काही नाही. मी आजही व्यवस्थित वटपौर्णिमेची पूजा करून वर्कआउटला आली आहे. तर आपण आपल्या स्वतःच्या दीर्घ आयुष्यासाठी सुद्धा महिलांनी प्रयत्न केलं पाहिजे. तर माझा एकच संदेश सांगणं आहे की स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. द कॉलम साठी प्रसाद शिंदे, अहमदनगर.